शाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री पोपटराव पवार, गाव हिवरे बाजार, जिल्हा अहमदनगर आणि माननीय श्री भास्करराव पेरे, आदर्श गाव पाटोदा, जिल्हा औरंगाबाद। प्राधान्याने येणाऱ्या 100 ग्रामपंचायतींनाच प्रवेश मर्यादित। आजच संपर्क साधा 9860 3354 58 किंवा 8275 6324 13 किंवा 9405 46 67 70। रविवार दिनांक 26 फेब्रुवारी 2023 रोजी मराठा समाज हॉल, कुडाळ येथे कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं। श्रीकृष्ण मित्र मंडळ आणि कोकणवासीय महासंघ पुणे शहर यांच्या वतीनं सालाबाद प्रमाणे रविवार दिनांक 22 जानेवारी 2023 रोजी दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आणि हळदी कुंकू समारंभ हा आयोजित करण्यात आला। श्रीकृष्ण मित्र मंडळ आणि कोकणवासीय महासंघ पुणे शहर यांच्या वतीनं सालाबाद प्रमाणे रविवार दिनांक 22 जानेवारी 2023 रोजी दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आणि हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता। यावेळी कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांचं औक्षण श्रीकृष्ण महिला भजनी मंडळाच्या वतीनं करण्यात आलं। तदनंतर स्वागत गीत आणि नृत्याच्या कार्यक्रमानं सोहळ्याची सुरुवात करण्यात आली। त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पमाला घालून दीपप्रज्वलन करण्यात आलं। या प्रसंगी माता भगिनींच्या हस्ते लक्ष्मी मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं। कार्यक्रम सुरू करताना प्रथम गेल्या 2 ते 3 वर्षात कोरोना काळात आपल्यातून कायमचे निघून गेलेल्या समाज बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली। सदर कार्यक्रम विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या कोकणवासीय समाज बांधवांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला। यात सुजय प्रतिष्ठानचे संचालक सन्माननीय सुरेशदादा सपकाळ यांचा रक्तदान क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल, श्रीमती स्मिता सपकाळ यांना रनिंगमध्ये सुवर्ण पदक मिळाल्याबद्दल, कुमारी निकिता दरेकर यांना रोईंगमध्ये ऑलिम्पिक सुवर्ण पदक मिळाल्याबद्दल, महासंघाचे शहराध्यक्ष श्री तुकाराम जाधव, कोकणरत्न उद्योजक श्री किसनदादा भोसले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। तदनंतर उपस्थित मान्यवरांचा, शहर विभागाच्या पदाधिकाऱ्यांचा तसेच विविध विभागातून आलेल्या पदाधिकाऱ्यांचा आणि विविध मंडळाच्या प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला। यानंतर साल 2023च्या दिनदर्शिकेचं सन्माननीय उद्योजक किसनदादा भोसले, उद्योजक श्री व सौ सुनील मोरे, अध्यक्ष श्री तुकाराम जाधव, महिलाध्यक्षा सौ राजश्रीताई शिर्के, माजी नगरसेविका सौ अश्विनीताई जाधव, सौ सोनल भोसले, कामगार नेते श्री अर्जुन चव्हाण, सन्माननीय अरविंद महाबदी, विभागीय अध्यक्ष श्री बाळासाहेब विश्वासराव, अध्यक्षा वंदनाताई साळवे आदी मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं। यानंतर माता भगिनींच्या हळदी कुंकू समारंभास प्रारंभ झाला। श्री महालक्ष्मी मातेच्या चरणी वाण वाहून आणि महिलांना हळदी कुंकू आणि वाण देण्यात आलं। या प्रसंगी माता भगिनींकरिता खेळ पैठणीचा आणि लकी ड्रॉ घेण्यात आला। सदर उपक्रमास महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला। सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी येरवाडा विश्रांतीवाडी वडगाव शेरी विभागाचे श्री मनोहर जाधव, श्री शरद निकम, श्री दिनेश परब, श्री राजेश पवार, सचिव कृष्णा कदम, अशोक चव्हाण, प्रल्हाद बुरटे, बबन पालकर, अनिल कांदेकर, जानू शिंदे, पांडुरंग गुहागरकर, सौ संध्याताई उत्तेकर, सौ अश्विनीताई जाधव, सौ आशाताई पलांडे, सौ संजना उत्तेकर, सौ अनिता मेस्त्री, सौ गावडे मॅडम आदींनी विशेष प्रयत्न केले।
कार्यक्रमाचं सूत्रसंचलन अध्यक्ष तुकाराम जगताप आणि सचिव कृष्णा कदम यांनी केलं. सरतेशेवटी कार्यक्रम यशस्वीपणे पार पडल्याबद्दल अध्यक्ष श्री बाळासाहेब विश्वासराव आणि कार्याध्यक्ष श्री संजय शिर्के यांनी सर्वांचे आभार मानले. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.